नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्रीवारणा शिक्षण संस्था आदर्श बालक मंदिर ऐतवडे खुर्द सौ स्वाती भोसले. विषय मराठी, इयत्ता 4. आम्ही कथा लिहितो. आज आपण मराठी पुस्तकातील पान नंबर 62 व 63 वरील आम्ही कथा लिहितो भाग 2 हा भाग अभ्यासणार आहोत. इयत्ता 4च्या पाठ्यपुस्तकात पान नंबर 62 व 63 वर आम्ही कथा लिहितो या शीर्षकाखाली काही चित्रे दिली आहेत. या चित्रावरून आपल्याला एक कथा लिहायची आहे. या चित्रात काय दिसते याचे काळजीपूर्वक निरीक्षण करा. प्रत्येक चित्रात कोणता प्रसंग आहे हे लक्षात घ्या. चित्राच्या साहाय्याने घटनाक्रम लक्षात घेऊन आपल्याला घटना लिहिता येईल. घटना लिहिताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. नंबर 1, दिलेली चित्रे काळजीपूर्वक पाहिली पाहिजेत. त्याचे बारकाईने निरीक्षण केले पाहिजे. नंबर 2, चित्रातील घटनाक्रम लक्षात घेतला पाहिजे. नंबर 3, कथा लिहिताना 2 किंवा 3 परिच्छेद करणे आवश्यक आहे. नंबर 4, कथेतील ठिकाणांना, पात्रांना नावे द्यायला विसरू नका. नंबर 5, आपल्याला कथेमध्ये संवादाची रचना करणे. नंबर 6, कथेच्या शेवटी कथेतून मिळणारी शिकवण लिहिणे. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला दिलेल्या चित्राच्या साहाय्याने कथा तयार करायची आहे. त्याबरोबर सगळ्यात शेवटी काय घडले असेल याची आपल्याला कल्पना करायची आहे. पाहूया चित्रावरून कथा कशी लिहायची. चित्र नंबर 1, छत्रपती शाहू उद्यानात सकाळच्या वेळी बरेच लोक व्यायामासाठी आले होते. काही लोक चालत होते तर काही लोक धावत होते. वृद्ध माणसे बागेतील बाकावर बसली होती. एक माणूस आपल्या कुत्र्याला फिरायला बागेत घेऊन आला होता. चित्र नंबर 2, बागेतील रस्त्यावरून स्त्रियांचा एक घोळका चालला होता. त्या घोळक्याच्या पुढे रमाबाई एकट्याच चालल्या होत्या. मागून एक मोटरसायकल वेगात धावत येत होती. चित्र नंबर 3, रमाबाईंच्या जवळ मोटरसायकल येताच मागे बसलेल्या व्यक्तीने त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचले. हिसक्याबरोबर मंगळसूत्र तुटले. शेजारीच फुटपाथवर पिंकी व राणी व्यायाम करत होत्या. त्यांनी हा सर्व प्रकार पाहिला. नंबर 4, क्षणाचाही विलंब न लावता त्या दोघींनीही मोटरसायकलचा पाठलाग सुरू केला. रमाबाई आरडाओरडा करू लागल्या. आरडाओरडा ऐकून काही स्त्रिया व तरुण मोटरसायकलच्या दिशेने धावू लागले. नंबर 5, राणी व पिंकीने दगड उचलून मारले. त्यातील एक दगड मोटरसायकलवरील तरुणाला लागला. त्याचा तोल जाऊन मोटरसायकलीवरील तरुण खाली पडले. नंबर 6, जमलेल्या लोकांनी चोरांना पकडले. राणीने पोलिसांना फोन करून बोलावले. थोड्याच वेळात तेथे पोलीस आले. पोलिसांनी चोरांना ताब्यात घेतले. रमाबाईंचे मंगळसूत्र त्यांना परत मिळाले. राणी म्हणाली, चोरांना कडक शिक्षा करा. जमलेल्या लोकांनीही चोरांना अद्दल घडवा असे सांगितले. शेवटी काय झाले असेल? शेवटी जमलेल्या लोकांनी राणी व पिंकीला शाबासकी दिली. पोलिसांना राणी पिंकीच्या प्रसंगावधानतेचे व साहसाचे कौतुक केले. रमा काकूंनी त्यांचे आभार मानले. पोलीस चोरांना घेऊन गेले. कथेतून मिळणारी शिकवण. वाईट कामाचे फळ वाईटच असते. कथा शीर्षक, साहसी मुली चोरांचा फसवा डाव. अशा प्रकारे दिलेली चित्रे काळजीपूर्वक पहा. घटनाक्रम लक्षात घ्या. 2 ते 3 परिच्छेद करा. ठिकाण पात्रांना नावे द्या. संवादाची रचना करा. शिकवण लिहा. कथेला योग्य शीर्षक द्या. तुम्हीही तुमच्या मनाने चित्रावरून कथा लिहू शकता. आज आपण इयत्ता 4च्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर 62 व 63 वरील आम्ही कथा लिहितो भाग 2 हा भाग अभ्यासला. धन्यवाद.